आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे तांदळाचे दुप्पट फुलणारे पापड ते सुद्धा कुठलाही खाण्याचा सोडा किंवा पापड खार न घालता कसे करायचे ते बघणार आहोत। पापड खूप छान होतात आणि पद्धत पण एकदम सोपी आहे। तुम्ही बघू शकता हा वाळलेला पापड आहे आणि हा तळलेला पापड आहे, तो दुप्पट फुललेला आहे। तर त्याची रेसिपी मी आज तुमच्याशी शेअर करणार आहे। नमस्कार, मी अदितीज बुक ऑफ रेसिपीज मध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते। माझा चॅनल पहिल्यांदा बघत असाल तर नक्की सबस्क्राइब करा। इथं मी 1 कप हे तांदूळ घेतलेले आहेत। तुम्ही इंद्रायणी किंवा बासमती तांदूळ सोडून कुठलाही जुना तांदूळ इथं घेऊ शकता। हा माझा घरगुती जुना तांदूळ आहे, तर तो मी 2-3 वेळा स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये पाणी घालून मी हे झाकून ठेवलेला आहे। असं आपल्याला 3 रात्री याला झाकून ठेवायचे आहेत। प्रत्येक रात्री याच्यातलं पाणी बदलायचं आहे। हे बघा, म्हणजे बघा तुम्ही सोमवारी रात्री तांदूळ भिजवले तर ते मंगळवारी रात्री त्याचं पाणी बदलायचं, बुधवारी रात्री त्याचं पाणी बदलायचं आणि गुरुवारी सकाळी पापड करायला घ्यायचे। हे बघा मी तसं करून घेतलेलं आहे आणि आता हे तांदूळ मी मिक्सरमध्ये काढून घेत आहे। सगळे तांदूळ मिक्सरमध्ये काढून घ्यायचे, त्यात थोडं पाणी घालायचं आणि याची एकदम बारीक पेस्ट करून घ्यायची। हे बघा, हे बघा याची मी अशी एकदम बारीक पेस्ट करून घेतलेली आहे। थोडे दाटसरच ही पेस्ट आहे आणि ती मी आता एका भांड्यामध्ये काढून घेतलेली आहे, म्हणजे मला कळेल की एकूण पेस्ट किती आहे ती। तर हे एक भांडं भरून मला ही पेस्ट मिळालेली आहे। आता मी एक मोठा टोप घेतलेला आहे। मोठं भांडं घ्यायचं आणि ज्या मापाने आपण पेस्ट मोजली होती तांदळाच्या पिठाची, तर त्याच मापाने मी इथं 5 भांडी पाणी घेत आहे। हे बघा, 1, हा दुसरा, हे तिसरं, हे चौथं आणि हे 5वं। आणि आता हा टोप मी गॅसवर ठेवून आता पाणी मी हे मस्तपैकी उकळवून घेणार आहे। त्याच्यामध्ये मी चवीप्रमाणे मीठ घातलेलं आहे, जवळजवळ 1.5 चमचा मी इथं मीठ वापरलेलं आहे। आणि गॅसची फ्लेम मोठी ठेवून हे पाणी चांगलं उकळवून घ्यायचं। हे बघा, पाण्याला मस्त अशी उकळी आलेली आहे। आता गॅसची फ्लेम स्लो करायची आणि मगाचं जे पीठ आपण मोजून घेतलेलं आहे तर ते याच्यामध्ये घालायचं आणि लगेच घातल्यानंतर लगेच लाटण्याने हे फेटून घ्यायचं। अजिबात वेळ न घालवता हे लगेच फेटून घ्यायचं, नाहीतर त्याच्या गुठळ्या तयार होतील। गॅसची फ्लेम यावेळी स्लोच ठेवायची। चांगलं अगदी लाटण्याने व्यवस्थित फेटून घ्यायचं, मिक्स करून घ्यायचं। आता मी याच्यामध्ये 1 चमचा जिरं घातलेलं आहे। जिरं अगोदर पाण्यामध्ये नाही घालायचं, नाहीतर पाण्याचा रंग बदलतो आणि पापड थोडे काळपट होतात। जिरं नंतरच घालायचं आणि हे बघा, हे व्यवस्थित असं मस्त असं मिक्स करून घ्यायचं आणि गॅसची फ्लेम थोडी मीडियम ठेवून हे चांगलं सतत ढवळत राहायचं जोपर्यंत हे एकदम दाट होत नाही तोपर्यंत। हे बघा, जवळजवळ 10-1 मिनिटं मी व्यवस्थित फेटून घेतलेलं आहे। मिश्रणाला आता एक उकळी पण आलेली आहे, तुम्ही बघू शकता मधनं बबल्स येत आहेत। मिश्रण व्यवस्थित दाट अगदी झालेलं आहे। त्याला एक अशी चांगली शाईन अशी येते, त्यावेळी समजायचं की हे आपला तयार झालेला आहे। आणि नंतर मी हे बघा गार करून घेतलेलं आहे हे मिश्रण। जसजसं हे गार होईल तसतसं अजून दाट होत जाईल आणि थोडं गार करून घेतल्यानंतर मी हे आता याचे पळी पापड घालणार आहे। उन्हामध्ये एक पळी घालून हे व्यवस्थित पसरवून घ्यायचं। खूप पातळ नाही पसरायचं, थोडं मीडियमच पसरवायचं,
कारण सुकल्यानंतर हे पापड एकदम पातळ होतात। तुम्ही बघू शकता मी असे सगळे पापड घालून घेतलेले आहेत। उन्हामध्ये मस्तपैकी 2-3 उन्हांमध्ये व्यवस्थित वाळवून घ्यायचे। हे बघा छानपैकी मी असे माझे पापड हे सगळे वाळवून घेतलेले आहेत। मस्त पापड तयार झालेले आहेत। या प्रमाणामध्ये जवळजवळ 60 पापड तयार होतात। तुम्ही बघू शकता खूप छान असा पापड तयार झालेला आहे। आणि हे बघा व्यवस्थित छान असा दुप्पट पापड फुललेला आहे। तेल चांगलं गरम करून घ्यायचं। हे बघा तळल्यानंतर बघू शकता मस्त असे दुप्पट पापड फुललेले आहेत। एकदम साधी सोपी ही रेसिपी आहे। तुम्ही नक्की एकदा ट्राय करा आणि रेसिपी कशी झाली ते मला कमेंट्समध्ये नक्की शेअर करा। तर हे पापड तुम्हाला कसे वाटले हे कमेंट्समध्ये मला नक्की सांगा। तुम्ही पण हे पापड नक्की ट्राय करा। हा जर व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करा, शेअर करा। आपण भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये। थँक यू।